So in previous lecture, we have discussed about the enzymes, the concept of enzyme, what are the enzyme is, and what is the use of enzyme in our day-to-day life. म्हणजे आपल्या मेटाबॉलिझम मध्ये एन्झाईमचा काय यूज होतो, एन्झाईमची डेफिनेशन आपण बघितली आणि व्हेरियस अदर फॅक्टर्स एन्झाईमचे आपण डिस्कस केले. सो एन्झाईम्स आपण म्हटलो होतो, एन्झाईम्स आर मोस्ट रिमार्केबल अँड हायली स्पेशलाइज्ड प्रोटीन. तर ते मोस्ट रिमार्केबल अँड हायली स्पेशलाइज्ड प्रोटीन असतात. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी करणार आहोत एन्झाईमच्या नेचरबद्दल. एन्झाईमची आपल्याला गरज काय आहे, एन्झाईम स्टडी करण्याची आपल्याला काय गरज आहे, हे आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये बघायचं आहे. सो आपण बघूया आपल्याला एन्झाईम स्टडी करण्याची गरज काय. आता आपण टॉपिक स्टडी करतोय आपला एन्झाईम, तर आपण एन्झाईम का बरं शिकतोय, बरं आपल्याला का बरं त्याची गरज असेल, तर कोणी सांगू शकेल फॉर व्हॉट वी नीड टू स्टडी द एन्झाईम्स, एन्झाईमची आपल्याला स्टडी करण्याची काय गरज असू शकतो. So we need an enzyme to study various inheritance genetic disorder, various diseases, and enzymes are used in the chemical industry also. So enzymes म्हटलं आपण, what are the enzymes, enzymes the nature हे सगळ्यात जास्त प्रमाणात कशाचं असतं, enzymes are proteinaceous in nature, enzymes are proteins in nature. So प्रोटीनची इन्फॉर्मेशन कशामध्ये असते प्रेझेंट, प्रोटीनची इन्फॉर्मेशन असते आपल्या डीएनए मध्ये प्रेझेंट. सो डीएनए इज अ जेनेटिक मटेरियल. सो डीएनए इज अ जेनेटिक मटेरियल हॅव्हिंग द इन्फॉर्मेशन फॉर प्रोटीन. आपण म्हटलं होतं दॅट प्रोटीन ऍक्ट ॲज अ एन्झाईम, मोस्ट ऑफ द प्रोटीन ऍक्ट ॲज अ एन्झाईम, दिस डीएनए हॅव्हिंग द इन्फॉर्मेशन टू प्रोटीन. समजा एखाद्या मेटाबॉलिक प्रोसेस मध्ये आपल्याला माहिती आहे की ग्लायकोलिसिस, खूप ग्लुकोनियोजेनेसिस आणि खूप साऱ्या आपण ज्या काही आतापर्यंत ज्या प्रोसेस बघितल्या त्या सगळ्या डिपेंडंट आहे एन्झाईम्स वरती. दे ऑल प्रोसेस आर एन्झाईम डिपेंडंट. सगळ्या प्रोसेस मध्ये एन्झाईमचा आपण वापर केला, प्रत्येक स्टेप मध्ये एन्झाईमचा आपण वापर केला. सो दिस एन्झाईम आर व्हॉट, दिस एन्झाईम्स आर प्रोटीन्स इन नेचर अँड प्रोटीन इज कोडेड बाय द डीएनए. समजा एखाद्या एन्झाईम मध्ये ऍबनॉर्मॅलिटी झाली, समजा एखाद्या एन्झाईम मध्ये ऍबनॉर्मॅलिटी झाली, समजा एक इमॅजिन करा की आपला एन्झाईम ग्लुकोकायनेज मध्ये ऍबनॉर्मॅलिटी झाली आणि ग्लुकोकायनेज ग्लुकोज वरती फॉस्फेट ऍड करू शकत नाही, त्या एन्झाईम वरती काहीतरी ऍबनॉर्मॅलिटी झाली. आता ते ऍबनॉर्मॅलिटी झाली, एन्झाईमचं स्ट्रक्चर चेंज झालं, एन्झाईमचं 3D स्ट्रक्चर चेंज झालं, याचा अर्थ काय की त्या एन्झाईमला कोड करणाऱ्या डीएनए मध्ये, त्या स्पेसिफिक जेनेटिक कोडॉन मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आलाय. तो प्रॉब्लेम आपल्याला आता फाइंड आउट करायचा आहे. तो प्रॉब्लेम आपण फाइंड आउट कशा करू, त्या जेनेटिक कोडॉन फाइंड आउट करून. सुरुवातीला आपण माहिती आहे की आपल्याला मोस्ट ऑफ द प्रोटीनचे कोडॉन माहिती असतात की हा प्रोटीन कुठून कोड झाला असेल बरं, तर त्या स्पेसिफिक जीनच्या डीएनएच्या लोकस वरती तो एक ऍबनॉर्मॅलिटी असू शकते. त्याच्यावरून आपण व्हेरियस डिसीजेसचा इन्व्हेन्शन करू शकतो, काही डिसीजेसचा डायग्नोस्टिक आपण करू शकतो बाय द डायग्नोसिस ऑफ व्हेरियस एन्झाईम्स, आणि काही इनहेरिटेबल जेनेटिक डिसऑर्डर्स सुद्धा आपण डायग्नोस करू शकतो. सो इन सम डिसीजेस especially inheritable genetic disorder there may be deficiency in even a total absence or one or more enzyme. ek tar enzyme chi deficiency asu shakte kiwa total enzyme absent asu shakte, tyamule to specific metabolic path ha disturb hou shakto ani tyamule kai tari genetic disorder, kai tari genetic abnormalities hi tya specific person madhe hou shakte ani ti genetic abnormalities kashi asel, ti inheritable asel from one generation to अनादर जनरेशन ट्रान्सफर होत असेल, तर अशा डिसीजेसचं डायग्नोस्टिक करण्यासाठी, अशा डिसीजेसचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपल्याला एन्झाईमचा यूज होतो. त्यामुळे आपल्याला एन्झाईमचा स्टडी हा करावा लागतो. जर एखाद्या पर्सनच्या बॉडीमध्ये स्पेसिफिक एन्झाईम हा बनत नसेल, तर आपण काय करू, आपण प्रयत्न करू किंवा तो आर्टिफिशियली आपण कसा डेव्हलप करू, तर त्यासाठी आपण स्पेसिफिक प्रयत्न करू शकतो. जर आपण तो इफ वी कॅन एबल टू डेव्हलप स्पेसिफिक एन्झाईम विच इज deficient in some person for inheritable genetic disorders, then we can treat that
we can treat or cure that specific disease. For other disease condition, excessive activity of enzyme may be cause. काही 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 वेळेस काय होतं की स्पेसिफिक एन्झाईम काय करतो हा खूप जास्त प्रमाणात एक्सप्रेस होतो, काही प्रोटीन हे खूप जास्त प्रमाणात एक्सप्रेस होते, तर त्यांच्या एक्सेसिव्ह ऍक्टिव्हिटीमुळे काही ॲबनॉर्मॅलिटीज तिथे होऊ शकतात, तर ते सुद्धा स्टडी करण्यासाठी आपल्याला एन्झाईमचा स्टडी करावा लागेल. मेजरमेंट ऑफ ऍक्टिव्हिटीज ऑफ एन्झाईम इन ब्लड प्लाझ्मा एरिथ्रोसाइट ऑर टिश्यू सॅम्पल आर इम्पॉर्टंट इन डायग्नॉस्टिंग सर्टन इलनेस. काहीतरी आपण म्हटलं की एन्झाईम्स आर used for the diagnostic purposes. Many drugs exert their biological effects through interaction with enzyme. आता काही काही ड्रग जे असतात आपण इन्व्हेंट केले, समजा एखादा ड्रग एखादा एन्झाइम ओव्हर एक्सप्रेस होत असेल तर त्या ओव्हर एक्सप्रेशनला इनहिबिट करण्यासाठी आपण एखादा ड्रग डिझाईन केला आणि तो स्पेसिफिक पर्सनच्या बॉडीमध्ये इंजेक्ट केला तर काय होईल, त्याचं ओव्हर एक्सप्रेशन हे तूर्तास थोड्या काळासाठी आपण थांबवू शकतो. म्हणजे ड्रगचं मेकॅनिझम ऑफ ऍक्शन, ड्रगचं इन्व्हेन्शन करण्यासाठी, ड्रगचं डिझाईन करण्यासाठी सुद्धा एन्झाईमचा स्टडी हा इम्पॉर्टंट असू शकतो. अँड एन्झाईम्स आर इम्पॉर्टंट फॉर प्रॅक्टिकल टूल्स नॉट ओनली इन मेडिसिन बट इन द केमिकल इंडस्ट्री. केमिकल इंडस्ट्रीमध्ये एन्झाईमचा वापर होऊ शकतो, फूड प्रोसेसिंगमध्ये. आता काय होतं की कधी कधी एखादा एन्झाईम, समजा पेप्टिनोग्लायकेन नावाचा एक स्पेसिफिक आपल्याला एन्झाईम ब्लॉक करायचं ज्याच्यामुळे फूड रायपनिंग होतं, तर ते फूड रायपनिंग आपल्याला स्टॉप करायचं असेल तर त्यासाठी एक स्पेसिफिक इनहिबिटर एन्झाईम आपण डिझाईन केला आणि त्याच्यामुळे काय झालं की आपली फूडची रायपनिंग थांबली. काही प्रिझर्वेटिव्ह आपण ऍड केले, प्रिझर्वेटिव्ह इन द फॉर्म ऑफ एन्झाईम्स आपण ऍड केले आणि ऍग्रीकल्चरमध्ये सुद्धा आपण एन्झाईमचा वापर करू शकतो जेणेकरून स्पेसिफिक प्लांटची आपण ग्रोथ हे प्रॉपरली करू शकू. सो आता आपण हिस्ट्री बघूया एन्झाईमचं. कोण इन्व्हेन्शन केलं, एकदम जास्त लोड घ्यायचं काम नाही, एक दोन तीन टर्म आपल्याला लक्षात ठेवायचे फक्त. व्ही डब्ल्यू कुन्हे नावाच्या सायंटिस्टनी 1678 मध्ये एन्झाईम नावाची टर्म आपल्याला दिली. आता एन्झाईम नावाच्या टर्मचा मीनिंग काय आहे, एन चा अर्थ होतो इन मीन्स इन अँड झाईम मीन, झाईमचा अर्थ होतो ईस्ट. सो सगळ्यात आधी एन्झाईमचं इन्व्हेन्शन हे ईस्ट मध्ये झालं, त्याच्यामुळे डब्ल्यू कुन्हे इन 1678 यांनी काय केलं, एन्झाईम नावाचा टर्म आपल्याला दिला. त्यानंतर एडवर्ड बुचनर इन 1897 आयसोलेटेड एन्झाईम फॉर द फर्स्ट टाइम, त्यांनी सुद्धा एन्झाईमचं आयसोलेशन ईस्ट मधून केलंय. जे बी समर इन 1926 प्युअर क्रिस्टलाइन फॉर्म ऑफ युरियज एन्झाईम फ्रॉम द जॅक बीन कॅनॅवेलिया एन्सिफॉर्मिस. कॅनॅवेलिया जॅक बीन एन्सिफॉर्मिस नावाच्या एका बीन पासून त्यांनी क्रिस्टलाइन फॉर्म मध्ये युरियज नावाच्या एन्झाइमचं एक्स्ट्रॅक्शन केलं, त्यासाठी त्यांना 1946 मध्ये नोबेल प्राइज मिळालं. समनर डिफाइंड एन्झाइम ऍज अ प्रोटीन विथ कॅटालिटिकल प्रॉपर्टी. समनर नावाच्या सायंटिस्टने आपल्याला सांगितलं की जे एन्झाइम्स असतात ते प्रोटीनियस नेचरचे असतात, त्यांचे नेचर कशा पद्धतीने असतं, दे आर मेडअप ऑफ मोस्टली दी प्रोटीन नेचर चेन ऑफ अमिनो ऍसिड. दॅट कॉन्सेप्ट इज गिव्हन बाय दी सायंटिस्ट समनर. देन नॉर्थरूप अँड पुनिसने पेप्सिन ट्रिप्सिन क्रायमोट्रिप्सिन नावाचे एन्झाइम एक्स्ट्रॅक्ट केले. सगळ्यात महत्वाचं डब्ल्यू कुन्हे इन 1678 गिव्ह द टर्म एन्झाइम. व्हाय इट इज कॉल्ड एज एन्झाइम, बिकॉज इन मीन्स इन अँड झाइम मीन्स ईस्ट. ईस्ट मध्ये त्यांचं इन्व्हेन्शन झालं त्याच्यामुळे त्यांना एन्झाइम असं म्हटलं. त्याआधी काय झालं होतं की लुईस पाश्चर नावाचे सायंटिस्ट काय करत होता, फर्मेंटेशन नावाची प्रोसेस स्टडी करत होता. तर फर्मेंटेशन नावाची प्रोसेस स्टडी करत असताना त्यांना जाणवलं की शुगरचं कन्वर्शन अल्कोहोलमध्ये करणारे काहीतरी फॅक्टर्स तिथे आहेत, तर त्या फॅक्टर्सला म्हटलं त्यांनी फर्मेंट्स. फर्मेंट्स नावाच्या फॅक्टरला पुढे जाऊन एन्झाइम नाव कोणी दिलं, डब्ल्यू कुन्हे नावाने, डब्ल्यू कुन्हे या सायंटिस्टने. सो बायोलॉजिकल कॅटलिस्ट वॉज फर्स्ट रेकॉग्नाइज अँड डिस्क्राइब्ड इन द लेट 70s इन स्टडीज ऑन द डायजेशन ऑफ मीट बाय सिक्रेशन ऑफ स्टमक अँड रिसर्च कंटिन्यूड इन 18s with examination of conversion of starch to sugar by saliva and various plant extract. सुरुवातीला काय केलं की मीटचं डायजेशन स्टमक मध्ये कसं होतं यावरती रिसर्च करण्यात आला. त्यानंतर 1850 मध्ये लुईस पाश्चर नावाच्या सायंटिस्टने एक फर्मेंटेशन नावाची प्रोसेस फर्मेंटेशन मध्ये कन्क्लूड केलं की फर्मेंटेशन करणारे काहीतरी कॅटलिस्ट काहीतरी सबस्टन्सेस
त्यामध्ये प्रेझेंट आहे, ईस्ट मध्ये प्रेझेंट आहे, तर त्याला नाव दिलं त्यांनी फर्मेंट्स. सो शुगर इनटू अल्कोहोल बाय द ईस्ट इज कॅटलाइज बाय फर्मेंट्स, म्हणजे फर्मेंटेशनची प्रोसेस करणारे फर्मेंट्स. देन इन 1897 एडवर्ड बाउचर डिस्कवर्ड दॅट ईस्ट एक्स्ट्रॅक्ट कुड फर्मेंट शुगर टू अल्कोहोल, प्रूविंग दॅट फर्मेंटेशन वॉज प्रमोटेड बाय सम मॉलिक्युल्स दॅट आर कंटिन्यूड फंक्शन वेन रिमूव्ह फ्रॉम द सेल. आफ्टर एक्स्ट्रॅक्शन फ्रॉम द ईस्ट दे कॅन बी फंक्शन, ईस्ट मधून काढल्यानंतर सुद्धा काय करू शकतात ते स्पेसिफिक फॉर्मेंट फंक्शन करू शकतात, हे कोणी सांगितलं? एडवर्ड बुचरने. त्यानंतर फ्रेडरिक डब्ल्यू पुणे नावाच्या सायंटिस्टनी त्या मॉलिक्युलला नाव दिलं एन्झाइम. तर आपण बघूया आता प्रॉपर्टीज ऑफ एन्झाइम. तर आता तुम्हाला एक चित्र दिसत असेल स्क्रीनवरती की दोन पोरं एक भांडत आहेत आणि एक मुलगी त्यांची मजा बघत आहे. सो तुम्हाला माहित आहे की एखादा असा आपल्या क्लासमध्ये असतो की जो दोघांचे भांडण लावून देतो. आता इथे एक स्टोरी बघूया आपण. आता काय झालंय की पर्सन वन आणि पर्सन टू हे रस्त्याने चालत होते. पर्सन वनचा पर्सन टू ला काहीतरी असा धक्का लागला, मग पर्सन थ्री तिथे आला आणि पर्सन थ्रीने काय म्हटलं की अरे पर्सन वनने पर्सन टू तुला याने मारलं, तुला याने जाणून बुजून धक्का दिला आणि त्या दोघांमध्ये पर्सन थ्रीने भांडणं लावून दिले. आणि पर्सन थ्रीने म्हटलं पर्सन टू ला की तू कसं काय बा शांत राहू शकतो, तुला हा मारतोय आणि तू कसं काय बा शांत राहू शकतो. तर पर्सन थ्रीने काय केलं, दोघांना भांडणं लावले विदाउट एनी रिझन. ते दोघं जण भांडायला लागले, म्हणजे पर्सन थ्रीने काय केलं, दोघांमध्ये भांडणं लावले, दोघांमध्ये रिएक्शन घडवून आणली आणि काहीतरी स्पेसिफिक प्रोडक्ट आपल्याला मिळाला. त्यांचे दोघांमध्ये भांडणं झाले आणि पर्सन थ्री हा साईडने निघून गेला. म्हणजे पर्सन थ्रीने काय केलं, त्यांची फक्त मजा बघितली, त्यांचे भांडणं लावले आणि तो साईडने निघून गेला. त्याचा मतलब हा साध्य झाला आणि त्याला काहीच फरक पडला नाही. सो पर्सन थ्री काय आहे, पर्सन थ्री आपला एन्झाइम आहे. एन्झाइम डू नॉट पार्टिसिपेट इन द रिएक्शन. इथे रिएक्शन कोणामध्ये झाली, पर्सन वन अँड पर्सन टू मध्ये. सो दे आर द सबस्ट्रेट, हे आपले झाले सबस्ट्रेट. म्हणजे पर्सन थ्रीने काय केलं, पर्सन थ्रीने दोघांमध्ये भांडणं लावून दिले, तुम्ही तुमची रिएक्शन करत बसावा, तर आम्हाला काही त्याचा फरक पडत नाही. फक्त त्याने काय केलं, एक कॅटलिस्ट म्हणून ऍक्ट झाला. त्यांची रिएक्शन काय केली, त्यांनी घडवून आणली, त्यांचं कॅटलिसिस त्यांनी केलं, त्यांच्या दोघांमध्ये भांडणं लावून दिले आणि तो पर्सन थ्री साईडने होऊन गेला आणि त्या दोघांचे भांडणं बघत बसला. आणि साध्य काय झालं की दोघांमध्ये भांडणं लागले आणि दोघांची एकदम टोळाटोळ झाली. सो अशा पद्धतीने आपल्या आजूबाजूला पण असे पर्सन्स असतात जे काय करतात, दोघांचे भांडणं लावतात. तर अशा पर्सन पासून आपल्याला वाचायचं असतं, अशा एन्झाइम्स पासून आपल्याला वाचायचं असतं. म्हणून तुम्ही कधी लक्षात घ्यायचं की दोघांचे भांडण आणि तिसऱ्याला लाभ, म्हणजे या दोघांचं काही घेणं देणं नाही. यांचा या मुलीचा इथे काहीच मतलब नव्हता, पण एका मुलीसाठी दोघं भांडायला लागले आणि त्यांच्या दोघांमध्ये भांडणं झाले आणि ती मुलगी साईडला निघून गेली, तिने तिचा मतलब साध्य केला. तर अशा पद्धतीने आपल्या आजूबाजूला आपले खूप एक्झाम्पल आपल्याला बघायला मिळतात. तर समजलं तुम्हाला की या एन्झाइमने काय केलं, सपोज दिस इज एन्झाइम, या एन्झाइमने काय केलं की दोघांचे भांडणं लावून दिले, दोघांची रिएक्शन घडून आणली आणि ती साईडला निघून गेली. म्हणजे एन्झाइम डू नॉट पार्टिसिपेट इन दी रिएक्शन. एन्झाइम काय करतो, आपण म्हटलं होतं की एन्झाइम रिएक्शन घडवून आणतो, रिएक्शन घडवण्याचं काम करतो, बट इट कॅनॉट पार्टिसिपेट इन द रिएक्शन. सो दिस इज द फर्स्ट प्रॉपर्टी दॅट यू हॅव टू लर्न, दॅट एन्झाइम्स डू नॉट पार्टिसिपेट इन द रिएक्शन. इट जस्ट कॅटलायझेस द रिएक्शन, इट जस्ट इन्क्रीजेस द रेट ऑफ रिएक्शन. त्यानंतर आपण बघितलं होतं की विदाउट दी एन्झाइम आपली रिएक्शन ही चालू शकते. आपण काल एक्झाम्पल बघितलं की आपल्याकडे एक साखरेचं पोतं आहे, तर ते साखरेचं पोतं वर्षानुवर्ष तसंच राहू शकतं, काही स्पेसिफिक काळानंतर ते डिग्रेड होतं. पण आपल्या बॉडीमध्ये ते सुक्रोजचे मॉलिक्युल आपण एनगल्फ केल्यानंतर ते सुक्रोजचे मॉलिक्युल इन अ फ्रॅक्शन ऑफ सेकंड ते ब्रेकडाऊन होतात. फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये ब्रेकडाऊन झाले, पण कसे झाले, विथ द हेल्प ऑफ स्पेसिफिक एन्झाइम त्या ग्लुकोज वरती स्पेसिफिक 10 स्टेप मध्ये काय झालं, त्यांचं कॅटलिसिस झालं आणि त्यांचं ब्रेकडाऊन झालं आणि त्यांचं कम्प्लीट ऑक्सिडेशन झालं इन अ फ्रॅक्शन ऑफ सेकंड. तर एन्झाइम काय करतं, एन्झाइम स्पेसिफिक जो रिएक्शनचा रेट आहे तो मिलियन टाइम्स काय करतो, इन्क्रीज करतो. तेच जर शुगर मॉलिक्युल आपल्याला नेचरमध्ये नॉर्मली डिग्रेड करायचे असते तर ते डिग्रेड झाले असते, त्यांचं ऑक्सिडेशन झालं असतं, पण त्या ऑक्सिडेशन होण्याला खूप मिलियन्स इयर्स आपल्याला लागले असते, खूप वर्ष आपल्याला लागले असते, ते शुगर जशीच्या तशी आपल्याला लागली असती. पण इथे काय झालं, आपल्या बॉडीमध्ये आपल्या स्पेसिफिक सेल्युलर लेवलवरती
जे बायोकॅटलिस्ट होते आपले, त्या बायोकॅटलिस्टनी ती शुगर इन अ फ्रॅक्शन ऑफ सेकंड त्यांनी काय केली, त्यांनी ती शुगर डिग्रेड केली, त्या शुगरचं ऑक्सिडेशन केलं, त्या शुगरला ब्रेकडाऊन केलं आणि वी गॉट दी एनर्जी. सो इट स्पीड अप द रिएक्शन. सो सुरुवातीला इथे दिसतंय की विदाउट द एन्झाईम रिएक्शन कशी चालू होती. एक इथे कारचं चित्र तुम्हाला दिसतंय की ही कार विदाउट द एन्झाईम, एन्झाईम काय इट अ फ्युएल फॉर द कार, या कार साठी काहीतरी फ्युएल आहे, याच्याकडे फ्युएलच नाही, ती कार काय स्लोली स्लोली चालत आहे, याच्याकडे फ्युएल खूप कमी आहे, यांच्याकडे एनर्जी खूप कमी आहे. तर एन्झाईम इथे ऍड झाला, एन्झाईम ऍड झाल्यानंतर एक काहीतरी त्या कारला एक ड्रायव्हर मिळाला, तो ड्रायव्हर काय करेल त्या रिएक्शनला स्पेसिफिक डायरेक्शननी काय करेल, ही स्पीडअप करेल, आणि स्पेसिफिक डायरेक्शन स्पीडअप झाल्यानंतर आपण त्याला म्हणू इट कॅटलायझेस द रिएक्शन अँड इट इन्क्रीजेस द रेट ऑफ रिएक्शन. त्यांनी काय केली, रेट ऑफ रिएक्शन आपली इन्क्रीज केली. सो नेक्स्ट प्रॉपर्टी आपण बघूया, एन्झाईम हॅव हाय स्पेसिफिसिटी टू देअर सबस्ट्रेट. आता आपण म्हटलं की आपल्याकडे स्पेसिफिक एन्झाईम होता, त्याच्याकडे काही ऍक्टिव्ह साईट होती. आता त्याची ऍक्टिव्ह साईट म्हणजे काय बरं, त्याची ऍक्टिव्ह साईट म्हणजे समजा एन्झाईम आपला, आपण एक कन्सिडर करू, एक लॉक आपण कन्सिडर करू, एक समजा आपल्याला लॉक कन्सिडर केलं आणि या लॉक मध्ये एक चाबी लावण्याची काहीतरी स्पेसिफिक जागा असते. आपण लॉक मध्ये चाबी कोणत्याही ठिकाणी लावतो का, आपण इथे वरती चाबी लावू शकत नाही, आपण इथे साईडला चाबी लावू शकत नाही, आपण इथे चाबी लावू शकत नाही. आपल्याला कुठे चाबी लावावं लागेल, जिथे चाबी लावण्याचं ठिकाण असेल त्याच ठिकाणी आपल्याला चाबी लावावं लागेल ना. तर ती स्पेसिफिक एक साईट असते, त्याचप्रमाणे एन्झाईमकडे एक स्पेसिफिक साईट असते, त्या चाबीच्या साईडला म्हणायचं. सो दिस साईड इज अ ऍक्टिव्ह साईट, ऍक्टिव्ह साईट इज अ स्पेसिफिक फॉर देअर सबस्ट्रेट. आता कोणत्याही लॉकला कोणतीही चाबी लागते का, असं नाही. तर त्या स्पेसिफिक लॉकच्या लॉकला ती स्पेसिफिक चाबीच लागते. तर अशाच पद्धतीनं एन्झाईम्स आर स्पेसिफिक टू देअर सबस्ट्रेट. इथे त्यांची स्पेसिफिक ऍक्टिव्ह साईट असते आणि त्याच ऍक्टिव्ह साईट वरती ती चाबी लागू शकते, त्याच ऍक्टिव्ह साईट वरती ती चाबी आपली लागू शकते आणि ते लॉक आपण ऍक्टिव्हेट करू शकतो. सो दिस इज नॉन रिएक्टिव्ह एरिया. सो दिस इज नॉन रिएक्टिव्ह एरिया, दिस इज नॉन ऍक्टिव्ह साईट अँड दिस इज रिएक्टिव्ह एरिया. हा काय असतो, एक रिएक्टिव्ह एरिया असतो. आणि ऍक्टिव्ह साईट्स आर व्हॅरीड एन्झाईम टू एन्झाईम. प्रत्येक एन्झाईमकडे त्याची स्पेसिफिक एक ऍक्टिव्ह साईट असते आणि नंबर ऑफ ऍक्टिव्ह साईट इज व्हॅरी. ऍक्टिव्ह साईट मे बी मल्टिपल, ऍक्टिव्ह साईट मे बी सिंगल, ऑर ऍक्टिव्ह साईट मे बी डबल, ऑर इट व्हॅरी इन नंबर अकॉर्डिंग टू विच टाईप ऑफ एन्झाईम दॅट इज. एन्झाईमच्या नेचर वरती त्याची ऍक्टिव्ह साईट ठरत असते, ती ऍक्टिव्ह साईट ही डिपेंड असते त्याच्यावरती कोणते सबस्ट्रेट बाउंड होणार आहेत त्यावरती. सो आपण इथे चित्रामध्ये दिसतंय की तुम्हाला एक स्पेसिफिक ऍक्टिव्ह साईट दिसतंय आणि त्या स्पेसिफिक साईट वरती त्या स्पेसिफिक शेपचा सबस्ट्रेट आपण ऍड करू शकतो. आता तुम्हाला म्हटलंय की एका लॉकला, त्या स्पेसिफिक लॉकला ती स्पेसिफिक चाबी लागू शकते, दुसऱ्या लॉकला, किचनच्या लॉकला आपण बेडरूमच्या लॉकची चाबी लावू शकत नाही, त्याचप्रमाणे एका एन्झाईमला दुसरा सबस्ट्रेट लागू शकत नाही. दिस आर दिस एन्झाईम्स आर सबस्ट्रेट स्पेसिफिक. इथे आपण कोणत्याही वेगळ्या शेपचा सबस्ट्रेट आपण लावू शकत नाही. इथे जर तुम्ही म्हटलं की सर आपल्याला आपल्याला इथे ट्रायंगल शेपचा सबस्ट्रेट लावायचा आहे, पण ट्रायंगल शेपचा सबस्ट्रेट इथे लागणार नाही. सबस्ट्रेट आर एन्झाईम्स आर सबस्ट्रेट स्पेसिफिक, दे आर स्पेसिफिक टू देअर सबस्ट्रेट अँड बाय दॅट एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स इज फॉर्म. एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स फॉर्म झाल्यानंतर एन्झाईम काय करेल, एन्झाईम त्या सबस्ट्रेट मध्ये काहीतरी केमिकल रिअरेंजमेंट ही करणार आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी केमिकल रिअरेंजमेंट करेल आणि काहीतरी स्पेसिफिक केमिकल रिअरेंजमेंट झाल्यानंतर काहीतरी एक प्रोडक्ट तयार करेल आणि प्रोडक्ट तयार झाल्यानंतर एन्झाईम हा निघून जाईल. दे डू नॉट पार्टिसिपेट इन द रिएक्शन, दे डू नॉट पार्टिसिपेट इन द रिएक्शन अँड लिव्ह द रिएक्शन. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपल्याला हात असतात, हाताचं काम फक्त हातच करू शकतो, डोळ्यांचं काम फक्त डोळेच करू शकतो, त्याच पद्धतीनं ऍक्टिव्ह साईट हे काय असतात, एन्झाईमचे हात असतात, ते काय करतात, ऍक्टिव्हिटी करतात. आपण डोळ्याने तर लिहू शकत नाही ना, कानाने लिहू शकत नाही, त्याचप्रमाणे आपल्याला हाताने लिहावं लागतं.
त्याचप्रमाणे एन्झाइम त्याच्या ऍक्टिव्ह साईट वरती फंक्शन करत असतं. ऍक्टिव्ह साईट आर दी फंक्शनिंग साईट ऑफ दी एन्झाइम. ऍक्टिव्ह साईट आर दी फंक्शनिंग साईट ऑफ दी एन्झाइम. दे आर द रिएक्टिव्ह साईट ऑफ दी एन्झाइम. तिथे काय असतो, ऍक्टिव्ह साईट वरती रिएक्टिव्ह साईट त्यांची प्रेझेंट असते. आता बघूया आपण एक एक्झाम्पल बघूया. एक आणखी एक प्रॉपर्टी आपल्याला स्टडी करायची आहे की एन्झाइम डिक्रीजेस द ऍक्टिव्हिटी एनर्जी. आता एक तुम्हाला चित्र दिसतंय की फर्स्ट चित्रामध्ये तुम्हाला एक एक खूप सारे मेणकं दिसतंय तुम्हाला की या वॉटर बॉडी पासून या वॉटर बॉडी मध्ये त्यांना त्या बेडकांना तुम्हाला ट्रान्सफर करायचं आहे. पण ते बेडूक तिथे जाऊ शकत नाही कारण की इथे एक बॅरियर इथे त्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे. हे बॅरियर खूप उंच आहे आणि त्या बॅरियर पासून उंच उडी मारायला बेडकांना खूप त्रास जातोय. हा तर बेडूक तिथे काय करतील, बेडूक एक एक करून प्रयत्न करून पुन्हा प्रयत्न करून काय करतील, ते कसे तरी त्या साईडला जातील. एक दोन इथे जाऊ शकले म्हणजे द फॉर्मेशन ऑफ प्रोडक्ट. जर एन्झाइमला आपण रिएक्टंट जर बेडकांना आपण रिएक्टंट कन्सिडर केलं आणि या दगडांना जर ऍक्टिव्हेशन एनर्जी बॅरियर कन्सिडर केलं तर काय करेल, हे प्रोडक्ट फॉर्मेशन हे काय होईल, इथे लेस होईल. इथे प्रोडक्टचं फॉर्मेशन कमी होईल. द लेस प्रोडक्ट इज फॉर्म. अँड काय होईल, का बरं इथे असं झालंय, कारण की त्यांची ऍक्टिव्हेशन एनर्जी खूप हाय आहे. त्यांना तो बॅरियर क्रॉस करण्यासाठी खूप जास्त एनर्जी लागते. ओके विल कंटिन्यू. त्यांना तो बॅरियर क्रॉस करण्यासाठी खूप जास्त एनर्जी लागते. पण आता इथे काय झालं सेकंड इमेज मध्ये की तो स्पेसिफिक बॅरियर आपण कमी केला. काहीतरी एन्झाइम तिथे आले, त्या एन्झाइमने स्पेसिफिक बॅरियर कमी केला. आता तेच बॅरियर क्रॉस करण्यासाठी त्या बेडकांना कमी एनर्जी लागली, त्या बेडकांना ऍक्टिवेट होण्यासाठी कमी एनर्जी लागली आणि ते इझिली दुसऱ्या पॉड मध्ये एंटर करू शकले. म्हणजेच इथे काय होईल, इथे आपला प्रोडक्ट इन्क्रीज होणार, प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज होणार विथ द हेल्प ऑफ एन्झाइम. एन्झाइमने काय केलं, फक्त एन्झाइमने काय केलं, ऍक्टिवेशन एनर्जी ही डिक्रीज केली. इट लोअर्स दी ऍक्टिवेशन एनर्जी. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? सो विदाउट द एनर्जी देअर इज अ हाय ऍक्टिवेशन एनर्जी. तर आपण आता शिकताना बघूया की ऍक्टिवेशन एनर्जीचा ग्राफ कशा पद्धतीने असतो. सुरुवातीला विदाउट द एन्झाइम ऍक्टिवेशन एनर्जी इथपर्यंत असते, पण एन्झाइम ऍड झाल्यानंतर ऍक्टिवेशन एनर्जी लोअर होते. आफ्टर द ऍडिशन ऑफ एन्झाइम, एन्झाइम डिक्रीजेस द ऍक्टिवेशन एनर्जी. एन्झाइम डिक्रीजेस द ऍक्टिवेशन एनर्जी. सो आपण इथपर्यंत प्रॉपर्टी स्टडी केल्या, सगळ्या प्रॉपर्टी समजल्या असतील तुम्हाला. एकदम सिंपल प्रॉपर्टी आहे. सो व्हॉट आर द एन्झाइम्स, एन्झाइम्स आर प्रोटीन दॅट ऍक्ट ॲज अ बायोलॉजिकल कॅटलिस्ट, बायो कॅटलिस्ट अँड ऍक्सिलरेट द रेट ऑफ केमिकल रिएक्शन. काय करेल तो, केमिकल रिएक्शनचा स्पीड हा वाढवणार आहे, केमिकल रिएक्शन ही ऍक्सिलरेट करणार आहे. द मॉलिक्युल अपॉन विच एन्झाइम मे ऍक्ट इज कॉल्ड ॲज सबस्ट्रेट. ज्याच्यावरती एन्झाइम ऍक्ट करतो त्याला सबस्ट्रेट म्हणायचं. अँड द एन्झाइम कन्वर्ट्स द सबस्ट्रेट इन टू डिफरंट मॉलिक्युल नोन ॲज प्रोडक्ट. एन्झाइम काय करेल, आपल्या सबस्ट्रेटला प्रोडक्ट मध्ये कन्वर्ट करणार, त्यांच्यामध्ये काहीतरी केमिकल अल्टरेशन एन्झाइम करणार. ऑल दो ऑल द मेटाबॉलिकल प्रोसेस इन द सेल नीड एन्झाइम दॅट कॅटलायझेस इन ऑर्डर. त्यांची काय असेल, एक स्पेसिफिक ऑर्डर असेल, त्या स्पेसिफिक ऑर्डर मध्ये ते स्पेसिफिक एन्झाइम्स हे काम करतील. तर इथपर्यंत आपण एन्झाइम्सच्या प्रॉपर्टी बघितल्या. एक क्विक रिव्हिजन करून घेऊया एन्झाइमच्या प्रॉपर्टीचं. एन्झाइम्स डू नॉट पार्टिसिपेट इन द रिएक्शन. एन्झाइम हा रिएक्शन मध्ये पार्टिसिपेट करत नाही. इट स्पीड अप द रिएक्शन, इन्क्रीजेस द रेट ऑफ रिएक्शन. इट हॅव्हिंग हाय स्पेसिफिसिटी टू देअर सबस्ट्रेट. त्यांच्या सबस्ट्रेटसाठी त्यांची एक हाय स्पेसिफिसिटी असते. इट डिक्रीजेस द ऍक्टिवेशन एनर्जी. ते काय करतात, ऍक्टिवेशन एनर्जीला डिक्रीज करतात. तर एन्झाइमचं नेचर कसं असतं हे आज आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितलं. तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघूया की एन्झाइमचं क्लासिफिकेशन कशा पद्धतीने असतं, एन्झाइम्स कोणत्या कोणत्या क्लासमध्ये डिवाइड झाले, एन्झाइमचे क्लासेस कोणते कोणते आहेत ते आपण पुढच्या लेक्चरला बघूया. सो आजच्या लेक्चरला आपण इथेच थांबू.